वैजापूर तालुक्यातील मौजे साळेगाव येथे घरोघरी तिरंगा येत्या 13 ते 15 ऑगस्ट कालावधीत प्रत्येक घरात तिरंगा फडकवणारा उपक्रम राबवण्यात येणार आहे। या उपक्रमाच्या अनुषंगाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांनी मंगळवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी आझादी का अमृत महोत्सव निमित्त शाळेच्या आवारातून भव्य रॅली काढून 11 वाजता सामूहिक राष्ट्रगीत व तिरंगा घरोघरी मोहिमेस सुरुवात केली। या विद्यार्थ्यांच्या रॅलीचे स्वागत साळेगाव गावच्या ग्रामपंचायत कार्यालयाचे ग्रामसेवक बीबी तुपे व सरपंच विलास मस्के यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले। शाळेचे मुख्याध्यापक काटकर सर व सीमा गोसावी मॅडम यांनी घरोघरी तिरंगा याबद्दल मार्गदर्शन केले। विद्यार्थ्यांनी नागरिकांना ध्वजसंहितेचे पालन करून ध्वज फडकवण्याची आवाहने केली। यावेळी उपस्थित शाळेचे संपूर्ण शिक्षक वृंद तसेच अंगणवाडी सेविका लीलाबाई बोडके, चंपालाल लोदवाल, कल्याण बोडके, सीताराम सिंगल, बारकू सिंगल, कैलास मस्के, सुनील आवाड, अमोल भोपळावत, अक्षय सिंगल, संजय आवाड इतर गावकरी मंडळी बहुसंख्येने उपस्थित होते।